मुलग्या बघती तर मस्त करता. या काय करतो? वाजले किती? 10 वाजले. नाही ते का हर टाइमपास ते दाबोळचं सोपतो उरकन जायत बघ ते आमका पुढी कागद जमावची लागती. माका देता पाणी तुम्ही जायपर्यंत दुकान बंद करणार वाटताच माका. ते कागद पडलेले आणि तुझ्या डोक्यावर टाकणार ते. उद्या येते घराकडे. तू कशात माहिती आहे असता माका माहिती आहे. होय होय माहिती आहे. तो कागद खाजा असात म्हणून येतलो नाही तर येणार तो. चला चला. तर चला मित्रांनो आता आम्ही चाललो दाबोळीच्या सप्त्याक. पुणग्याने मी दोघा जण चाललो. खाजा बिजा काय असल्या तर आता सांगा नंतर मानणार नाही पुण्याची. तर चला भरपूर पावडर बघतोय तेच बी सरळ होत सेंड नाही आता. चल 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 पुणग्या वैतक चल घेऊन यावा सांभाळ. चला बाय बाय मामा बाय बाय. पण काय झालंय पण ह्या 1 लिटर हा अर्धा लिटर पेट्रोल माझ्यावर पैद लाव. काय ह्या 100 रुपयाचा नाही हा. 100 म्हणजे पेट्रोल नाही. धर बाटली धरून बघ वजनाक कर मग राहून दे. चल बॅटरी की गो बॅटरी घेतलं हा मोठी मोबाईल वर नको. हा बॅटरी हा घ्या येतोय. चला तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही चाललो. आता डायरेक्ट सप्त्याक भेटूया. झाला फिरायला झाला मग शोधतास की एवढी किती जण तिला. चला मग भेटाय मग खाऊया. वडापाव द्यायचो स्वप्न्या. तर चला मित्रांनो पहिल्यांदा येईल दाबोळीच्या सप्त्याक. पुणग्या येईल असाल पण दिवसाची येईल पण आज म्हटलं रात्री जाऊन बघूया गर्दी किती आहे. तर नमस्कार एकच जाऊ नाही खाऊ नाही मी. तर गर्दी खूपच आहे. गाडी लावूक पण मला जागा मिळत नाही. लाव आणि माझा आता आवाज कमी येणार आहे तुमचा. कसा बरोबर ना गर्दी ओलोटच आहे. अरे तुम्ही दिसणारच आहात दिसलाच ना. तू हरावशी बिरावशी तुका माहिती आहे माका माहित नाही. तर चला मित्रांनो पहिला आधी दर्शन घेऊया आणि नंतर बघूया नंतर पिराचा बघूया. चल पुढे लाग तू ये पाठसून. काय गो नाचत होता नाचला झाला काय व्हिडिओ बघतास तुम्ही दररोज. खैसुरली दाबोळ्यातली नाव काय नाचत होता तसा. चला नाचा
नाश्ता चला मग. चल आता तू नाचाक जातं की काय करू गेलं काय का फिरा गेलं. तर चला मित्रांनो जामच गर्दी हराव पडतं की त्या कस आता बघतोय मी कुसाचा.
म्हणून नेलं. या काय करतो? मोठ्यान ऐकाक माका येत नाही. या आमच्या पूनमताईचे मैत्रिणी आहेत होय ना? ही माझी मैत्रीण. हे आपले व्हिडिओ बघतात. हा सबस्क्रायबर हा सबस्क्राईब केला आणि व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करीत नाही. गर्दी भरपूरच आहे. ऊस इलो आहात मी मगाशी शोधत होते. हे घेऊन जा. चल आता तू झोपेल तू लकणे काढू गेलं. चल काय जाऊचा ते आधी ते सबस्क्रायबर आले का भेट. काय हव्यात लागी माझं नाव सांगा. इकडे वेगळं सीन आहे लवकर. तर मित्रांनो इकडे पण वेगळं सीन आहे. तर बघूया आता. मी दिसत नाही या गर्दीत. इकडे तर वेगळा शाबाश. सांगते का नाही काढो का काढो का काढो का. तर एक एक नवीन नवीन सीन आहेत. चल आता काय काय घे. चल सप्त्याक तू घेऊन इलं मी इलंय की पकडे सगळा फिरता आईस्क्रीम सगळा. हा कुणग्या बसतं ह्याच्यात तर मी पैसे देते तुका.
मग चल जाऊन दे. मग तुका फ्री होता गाडयेत बसल्यासारख्या वाटणार होता. बसत असतं सांग गाडयेत बसल्यासारख्या वाटणार होता. राहून दे पाणीपुरी काय खातं आधी फिराया चार्जिंग सपत इल्या बॅटरी लो वयतली आहे.